प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने गुरुवार को कहा कि मराठी भाषा भारत का गौरव है जबकि महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने मराठी को शास्त्रीय भाषा का दर्जा देने के केंद्र सरकार के फैसले के लिए उन्हें धन्यवाद दिया यह कदम महाराष्ट्र विधानसभा चुनाव से पहले उठाया गया है जो अगले महीने होने की संभावना है मोदी ने एक्स पर पोस्ट किया है मराठी भारत का गौरव है इस अद्भुत पूर्ण भाषा को शास्त्रीय भाषा का दर्जा दिए जाने पर बधाई यह सम्मान हमारे देश के इतिहास में मराठी के समृद्ध सांस्कृतिक योगदान को स्वीकार करता है मोदी ने कहा मराठी हमेशा से भारतीय विरासत की आधारशिला रही है मुझे यकीन है कि शास्त्रीय भाषा का दर्जा मिलने से और भी लोग इसे सीखने के लिए प्रेरित होंगे वहीं फडणवीस ने कहा कि यह एक स्वर्णिम दिन है महाराष्ट्र के 12 करोड़ लोगों की ओर से मैं इस फैसले के लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को धन्यवाद देता हूँ माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आज आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे हा अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे पंतप्रधान मोदीजी आपले खूप खूप धन्यवाद महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला प्रयत्न केला पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो